नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. परत एकदा तुमच्यासाठी एक छानसा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज आलेलो आहे मराठा दरबार वॉटर पार्कच्या इथं. यावेळेस मी ठरवलं होतं की ह्यावेळेसची दिवाळी पुण्याला नाही, गावी करणार. आणि माझं गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका. आणि खेडपासून अराऊंड 21 ते 22 किलोमीटरवरती हे वॉटर पार्क आहे. मी आणि माझे फ्रेंड्स आम्ही इथं आलो आहे. माझ्या मागं तुम्ही बघू शकता वॉटर पार्क कंपाऊंड आहे. आणि आत्ता मी आतमध्ये चाललो आहे. बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे. याच्या अगोदर मी ॲडलॅब्स इमॅजिका, त्याच्यानंतर वेट एन्जॉय वॉटर पार्कचा पण व्हिडिओ बनवलेला होता. हे तेवढं मोठं वॉटर पार्क नाही आहे, पण इथं मजा येईल कारण की हे माझ्या गावचं वॉटर पार्क आहे. त्याच्यामुळं स्टे ट्यून. बघूया आपण. ओके, 200 रुपयामध्ये 3 तास आणि एका तासाचे 100 रुपये. ओके, तर 1-2 आम्ही दोघंजणं जाणार आहे पाण्यामध्ये. हां, आम्ही 3 जण आहे. हां, ठीक आहे. ओके, माझ्या मागं बघू शकता तुम्ही वॉटर पार्क आहे. आणि मगाशी त्या ताईने सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही आतमध्ये पाण्यामध्ये जाणार असाल तर तुमच्याकडनं 100 रुपीज एंट्री फी घेतली जाते एका तासासाठी. आणि जर तुम्ही 3 तास थांबणार असाल तर 200 रुपये घेतले जातात. आणि जर तुम्ही पाण्यामध्ये जाणार नसाल तर तुमच्याकडनं फक्त 20 रुपये घेतले जातात. आणि ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला बॅच दिला जातो. आणि तो बॅच तुम्ही तुमच्या हाताला टाय करायचा, जेणेकरून तुम्हाला आयडेंटिफाय केलं जातं की तुम्ही पाण्यामध्ये जाणार आहात की नाही. तर स्टे ट्यून. ओके, तुमचं इंट्रोडक्शन करून देतो. माझ्यासोबत आहेत पटेलजी आणि माझा कॉलेजमधला मित्र सिद्धेश. तर पटेल आतमध्ये पाण्यामध्ये येणार नाही आहेत तो. चलो. ओके, आमच्याकडे एक गोंधळ झाला. आम्ही स्विमिंग कॉस्ट्यूम घेऊन नाही आलो, त्याच्यामुळं आम्हाला इथं ज्या राईड्स आहेत त्या एन्जॉय करता येत नाही, कारण की त्याच्यावरनं स्लाईड होता येत नाही आहे. पण परत एकदा ट्राय करतो. नवीन एक राईड आहे, चेक करूया.
व्हिडिओ आवडला